पाऊस बरसतो, कधी मंद धुंद, तर पाऊस बरसतो कधी मदहोश होऊन. पावसाच्या हलक्याशा सरी कधी आठवण करून देतात बालपणीची. ते हलकाच पावसात भिजणं, मित्रमैत्रिणींसोबत मनसोक्त फिरणं, कधी डबक्यात उड्या मारणं, तर कधी मित्रांच्या अंगावर पाणी उडवून त्यांना चिडवणं. सारं सारं काही आठवतं, तर कधी आठवण करून देतात तारुण्यातल्या अल्लडपणाची. अशीच काहीशी गाणी रेडिओ सिटीची कधी करतात मंद धुंद, तर कधी मदहोश.